महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा सन्मान होणार असं संजय राऊत यांनी वारंवार सांगितलंय आणि आता तर त्यांनी प्रकाश आंबेडकर यांना अकोला मतदारसंघातून लढावं असं सांगितलंय. त्यावरून आंबेडकरांनी चांगलंच ठणकावलं आहे, आपण कुठूनही लढू शकतो, आधी तुमचं काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जागा वाटपाचं काय ठरलं हे सांगा असं आंबेडकर यांनी म्हटलंय. पाहूया त्या संदर्भातला एक रिपोर्ट. या महाविकास आघाडीमध्ये एकमत नक्की आहे की अकोल्याची जागा ही परंपरेनं माननीय प्रकाश आंबेडकरच लढतात आणि त्यांनीच ती लढावी. अकोला हा काही फार महत्वाचा नाही, ज्या कुठल्या पक्षाला अकोला लढायचं आहे त्यांनी असं लढावं. मी मुंबईमध्ये सुद्धा लढू शकतो, त्याच्यामध्ये काही आहे. जागा वाटपावरून संजय राऊत आणि वंचित प्रमुखांना अकोल्यातून लढण्याचा सल्ला दिला. प्रकाश आंबेडकरांनी अकोल्यातून लढावं यावर महाविकास आघाडीचं एकमत असल्याचं राऊतांनी सांगितलंय. मात्र प्रकाश आंबेडकरांना हे आवडलेलं नाही. मी मुंबईतूनही लढू शकतो, तुम्हाला अकोल्यातून लढायचं तर लढा असं प्रकाश आंबेडकर यांनी ठणकावलंय. आम्ही सगळे समविचारी पक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकर यांना एकत्र घेऊन सन्मानानं महाराष्ट्रात पुढे जाणार आहोत. लवकरच तुम्हाला निर्णय लागेल एक नक्की. या महाविकास आघाडीमध्ये एकमत नक्की आहे की अकोल्याची जागा ही परंपरेनं माननीय प्रकाश आंबेडकरच लढतात आणि त्यांनीच ती लढावी. आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत आणि याशिवाय आणखी आपल्याला कोणत्या जागेवर वंचितचे उमेदवार उभे करता येतील एकमेकांच्या मदतीने ह्याच्यावर चर्चा जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आली. अकोला हा काही फार महत्त्वाचा नाही, मी लढलो काय न लढलो काय फार फरक पडत नाही. ज्या कुठल्या पक्षाला अकोला लढायचं आहे त्यांनी असं लढावं, त्यांच्यासाठी पूर्णपणे आम्ही असं काम करू. मी मुंबईमध्ये सुद्धा लढू शकतो, त्याच्यामध्ये काही आहे. मी पुण्यातून सुद्धा लढू शकतो, काय त्याच्यामध्ये. मी उद्या असणार UP मध्ये जाऊन भदोईमध्ये सुद्धा जाऊन लढू शकतो, मला चिंता नाही आहे कुठल्या का मतदारसंघातली. इतरांना मतदारसंघाची चिंता असते, मला मतदारसंघाची चिंता नाही. प्रकाश आंबेडकरांचा सन्मान ठेवला जाईल असं राऊत म्हणताय, पण वंचितच्या 12 जागांच्या मागणीवर काही ते थेट बोलत नाहीये. त्यामुळे तुमचं आणि काँग्रेस राष्ट्रवादीचं जागा वाटपावर काय ठरलं असा थेट सवाल आंबेडकर यांनी ठाकरे गटाला विचारला. स्वतः माननीय प्रकाश आंबेडकर आणि शरद पवार साहेब बसलेले आहेत. माननीय उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर यांची चर्चा एकत्र बसून झालेली आहे, काही निर्णय झालेले आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की या महाराष्ट्रातली आंबेडकरी विचारांची जनता की कोणत्याही परिस्थितीमध्ये डॉक्टर आंबेडकरांच्या संविधानाची नासधूस करून राज्य करणाऱ्या मोदींना पाठिंबा देणार नाही. तुमचं आणि काँग्रेस म्हणजे काय झाले ते सांगावं. ॲटलिस्ट काँग्रेसबरोबर तुमचं काही झालं नसेल हे मी समजू शकतो, पण NCP बरोबर तुमचा काय सीट शेअरिंगचा समझोता झाला आहे तो तरी असणारा शिवसेनेनी लोकांना सांगावं. जसं आमच्या बरोबरचा असणारा सीट शेअरिंगचा फॉर्म्युला तो त्यांनी कबूल केला आहे ना, मी सांगितलेलं आहे की या दोघांबरोबर शिवसेनेचं झालं नाही तर 24 जागा ते लढतील, 24 जागा आम्ही लढू. तर महाराष्ट्रातल्या जागा वाटपासंदर्भात मंगळवारी दिल्लीत फैसला होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या जागा वाटपासंदर्भात दिल्लीत इंडिया आघाडीची महत्वपूर्ण बैठक आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक आहे. शिवसेनेकडून संजय राऊत, विनायक राऊत या बैठकीत सहभागी होतील. राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुप्रिया सुळे बैठकीत सहभागी असतील. तर काँग्रेसकडून प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, अशोक चव्हाण आणि पृथ्वीराज चव्हाण बैठकीत सहभागी होणार आहे. उत्तर प्रदेशनंतर महाराष्ट्रात लोकसभेच्या सर्वाधिक 48 जागा आहेत. 48 पैकी ठाकरे गटानं 23 जागांचा दावा केलाय, त्यामुळे दिल्लीतच शिक्कामोर्तब करण्यासाठी खरगेंच्या उपस्थितीमध्ये चर्चा होईल. ब्युरो रिपोर्ट, TV9 मराठी. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.